कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। सिंधुदुर्गात उद्योगधंदे आले पाहिजेत, गरिबी असताना सिंधुदुर्ग समृद्ध बनेल त्याच माझ्यासाठी शुभेच्छा असतील, अशा भावना खासदार नारायण राणेंनी व्यक्त केल्यात। ओरोस इथं त्यांचा अभिष्टन चिंतन सोहळा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते। हजारोंच्या उपस्थितीत केक कापत वाढदिवस साजरा झाला। आपण कसे आहोत, तुमच्यामध्ये मी पण मालवणी म्हणून, कोकणी म्हणून नाही विचार करत कुठल्याही गोष्टीचा, मी कसं जगावं। कुटुंब तीनच शब्द आहे। कुटुंब मी कसं मेंटेन म्हणजे कसं चालवावं, माझं कसं अपग्रेडेशन होत जावं कुटुंबाचं, नाही विचार करत। सरकारच्या तिजोरीतले पैसे मिळाले पाहिजे, आमचं हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे। सरकार पैसा आणतं कुठून? तुम्ही सर्व जर टॅक्स देता ना, विविध कर, त्या करातला पैसा एकत्र होतो देश पातळीवर, राज्य पातळीवर तिजोरीत, आणि तो वेगवेगळ्या विकास कामांसह अनेक गोष्टी नागरी सुविधाच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, पायाभूत सुविधा, हे सगळं करतो आपण। हा आपलाच पैसा, पण आपण कर देतो किती आणि फायदा उठवतो किती, कधीतरी विचार करावं, कधीतरी करू। मला काही माझ्याबद्दल बोलायचं नाही। मी आज एक माझे यश आहे ना, यश 73 वयापर्यंत पोचलो, कसा पोचलो मला माहित नाही, मी सांगत नाही। मी कधीही कोणाला माझ्या जीवनातल्या अडचणी कधी सांगितल्या नाही, कोणी नाही। अनेक जण सांगतात, अरे आप बोलो कहाँ से आए, मी हम कोकण से आहे, कणकवली से आहे। पण मी कसं जगलो त्यात अडचणी सांगितलं, तो म्हणणार आहे काय, सर आपको कुछ चाहिए मैं देऊ, 1 कोटी 2 कोटी, कोण म्हणतं का? 1 लाख 2 लाख कोण म्हणत नाही, उलट हसत जातो, अरे काय साला काय हो, आणि म्हणून कधीच नाही। पण मी बोलते हा जगलो फार चांगला, मी सगळ्या माझ्या मित्रांना, मी फार नशिबवान आहे, मी चांगलं जीवन जगलो। सांगा ना काय कमी नाही, दोन्ही मुलं शिकली, नातवंड शिकतायत, 3 माणसांनी मला माझ्या 73 पर्यंत पोचवलं। एक माझी पत्नी, एक निलेश आणि नितीश, 3 जीवनात त्यांनी, बस एक वाक्य आहे, मी अनेक लोकांची पुस्तकावरून बरीच वाचली, किती जण वाचतात माहित नाही, मी तरुण मुलं आली का विचारतो किती वाच, मी 3 तासाच्या कमी कधी वाचत नाही। झालं आपलं वय संपलं, नाही वाचायचं, नाही वाचत राहील। या तिघांनी मला राखलं, माझे राग रोष स्वभाव सगळं सहन केलं या तिघांनी, पण बाहेर कधी बोलले। मुख्यतः पत्नी, साथ चांगली असली प्रवास चांगला होतो। बघा गाडीत प्रवास एखादा माणूस बसला चांगला, त्यांनी अतिशय चांगले आवडीचे विषय बोलत तर काय होत, कधी पोचतो कळत नाही। मी 73 वर कधी पोचतो कळलं नाही, बिकॉज ऑफ नीलम राणे। आज कौतुक करतोय, ते मला म्हणाले तुमच्या कौतुकाची मी अपेक्षा करत नाही, आणि त्यासाठी मी करत नाही का, आवडी निवडी सगळं, आजारपण काही झालं, ही गोळी घ्या ती गोळी घ्या, अर्धी डॉक्टर आहे ती। हे का सांगतोय, हे लेखी बोले सुने लागा असं आहे, तिला बोलतो इथल्या महिलांनी ऐकलं पाहिजे, आपण पण तेच करायला पाहिजे। रोज असले मुंबईत एकदा तरी आम्ही एका फ्लोअरवर भेटतो, आमच्या फर्स्ट फ्लोअरवर, एकमेकाची चौकशी, काय चाललंय काय नाही, यांचं काय कामकाज असेल कुठे असेल येऊन विचार। आम्ही व्यावसायिक पण आहोत, फुल टाइम राजकारण नाही। बघा तुम्ही म्हणा राणे साहेब कसे काम कर, मी अजिबात काय पाहत नाही, फक्त इन्कम टॅक्स भरताना सही करताना मी रिटर्न बघतो, बाबा किती इन्कम वाढलाय, टॅक्स किती भरतोय, तेवढंच। आणि म्हणून मी या तिघांनाही, मला जर आयुष्य वाढायचं असेल तर यांचंही वर्ष दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य परमेश्वराने द्यावं अशी पहिली प्रार्थना करतो। मी अनेक ठिकाणी अंधश्रद्धेवर गावागावात जाऊन बोललेलो आहे। ओ देऊळ बांधा, बाजूला एक कॉम्प्युटरसाठी एक खोली बांधा, लहान लहान मुलांना कॉम्प्युटरची ओळख होते हो। आज इंजिनियर कॉलेज मी काढलं का काढलं, व मेडिकल कॉलेज काढलं का काढलं, आमचे व्यवसाय वेगळे आहेत, हॉटेल बिटेल अन्य ठिकाणी।
मी मुख्यमंत्री असताना एक कॉन्फरन्स होती IAS अधिकाऱ्यांची. समारोप करत असते त्यांना बोल 1 मिनिट थांबाव. अधिकारी म्हणजे तुमच्यापैकी अधिकाऱ्यांपैकी कोकणातले किती हात वर करावं. 250 अधिकाऱ्यात एकही हात वर झाला नाही. IAS नाही, एकही नाही. म्हणजे अरे सिंधुदुर्ग म्हणतात मासे आणि भात खातात, इंटेलिजंटपणा त्यांच्यात आहे, शार्प बुद्धी आहे. मी बोललो IAS का नाही. आणि मग त्याच वर्षी मी हे इंजिनियर कॉलेजची याची जागा घेतली विकत. मी सरकारी जमीन नाही घेत, विकत घेतली, इंजिनियर कॉलेज सुरू केलं. आज कित्येक हजार मुलं गेली आहे पासून. हा आता रेल्वे आपलं हायवे आहे ना, एकमेव मी खासदार आहे. हा हायवेच्या मध्ये काही भाग आहे, झाडं लावलेली आहेत, इथे आहेत तिथे नाहीत, काही फुलं येतात काय नाही. मी नितीन गडकरीकडे गेलो. मित्र आहे माझा, माझ्या मंत्रिमंडळात होता, मी मुख्यमंत्री, तो मंत्री होता कॅबिनेट. मी बोललो नितीनजी, आता तो सिनियर BJPचा नेता आहे. नितीन म्हणलं माझ्याकडे हायवे तर झाला तुझा. हा मग मी म्हटलं सुशोभीकरण का करत नाही तुम्ही. तिथे काही टाकलेलं असतं काय. म्हणलं तुमचं म्हणणं आहे, मला करायचं आहे. पात्रादेवी ते खारेपटण 110 किलोमीटर आहे. सांग, मला पैसे देतो. 8 दिवसात त्यांनी पैसे दिले. आता अंतिम ह्याच्यात आहे कलेक्टर साहेब, दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरला द्या, मला डिझाईन दाखवल्याशिवाय सुरू नाही करायचं. नाही, चांगलं दर्जेदार शिक्षण, मुलांकडे लक्ष द्या. इंग्लिश मिडियम शाळा तालुक्याला मी दिल्यात. इंग्लिश मिडियमची शाळा तालुक्यात चांगलं शिक्षण घेऊ दे, शिकवा चांगले. चांगल्या नोकऱ्या नाही तर उद्योगकडे वळा. 73 वर्षाचं कौतुक नको. तुम्ही एस्टॅब्लिश झालात, सुखी समाधानी आनंदाने. सिंधुदुर्ग एक विकसित जिल्हा झाला, समृद्ध झाला, त्याचा आनंद आहे. आणि तोच आनंद माझं आयुष्य वाढू शकतो. त्यात तुमच्या शुभेच्छा असतात, त्यात तुमच्या शुभेच्छा. एक असंच वि. स. खांडेकरांचं पुस्तक वाचत असताना मला एक पॅरेग्राफ आढळला. ते म्हणाले, अहो तुमच्याबद्दल लोक किती चांगले उद्गार काढतात. मी हो, पण तुम्ही विचार केलात का की त्याने काढलेले उद्गार याबद्दल तुम्हाला काय वाटलं, आनंद समाधान काय. मी गप्प बसलो. म्हणाले, राणे, कोणी जर तुला चांगलं म्हटलं तर तुझ्या चांगुलपणात, तुझ्या चालता बोलताना लोकांना दिसलं पाहिजे. चांगला बोलून सांगून चांगला होत नाही, कृतीमध्ये आणावा लागतो. हुशार मुलगा आहे, हुशारी दाखवावी लागते. आणि तुम्हाला आज मीटिंग नंतर 73व्या वाढदिवसा मीटिंग नंतर जे कौतुक केलं, तुम्ही त्याबद्दल काय म्हणाल. पत्रकार मी एवढंच म्हणेन, माझ्याबद्दल गौरव उद्गार काढले, ते उद्गाराचा अर्थ समजून घेईन आणि मी तसा आहे का याचा आत्मपरीक्षण करेन. किती जण करतात. वाईट म्हटलं, अरे का वाईट म्हटलं, मी असं नाहीच आहे. का नाही आर्ग्यू करत, का नाही तुम्ही त्याशी भांडत. सण करायचं आणि जायचं. अनेक उदाहरणं आहेत माझ्याकडे, संपणार नाही. पण मला माहिती आहे आमच्या जिल्ह्यात लोकांची सहनशीलता फार आहे. एक लाडूसाठी रातभर डबलबारी ऐकतात लोक. आजही मंत्रालयात कुठेही फोन करा, आपलं ऐकतात. काय ऐकतात माहित नाही, ऐकतात. खरं नाही, ऐकतात. कोणाचंही काम झालं. एक मॅडम आहेत परवा, त्या ठाण्याला अधिकारी IAS, नाही नेमत बसेल. मी होतो, त्याचं तेवढंच जागा आहे आणि घर नाही आहे त्याला. मॅडम प्लीज कसं तरी वाचवा. ओके, आय विल ट्राय. दिलं. तसं तुम्ही पण करायला पाहिजे, करता. बरं मंडळी,
आज भेटून आनंद झाला. इथे जमलेल्या सगळ्या वक्त्यांनी फार पुढच्या वेळी तुला बोलायला मिळेल. फार कौतुक आणि हे केलं. आमचे हे सावंत साहेब, श्याम सावंत ना, बरोबर ना, श्याम सावंत, हे पण मध्ये नाव सुचवताना 2-4 कौतुकाचे शब्द बोलतात. धन्यवाद. ही सगळी माणसं, तू वर खाली सगळी माणसं पुढच्या वर्षी 74-75 पूर्ण करायचे असतील तर त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनकामना माझं कुलदैवत रामेश्वराने पूर्ण करावीत. त्यांच्यात आमच्या ॲक्टरबाई आणि आमचे जे साहेब IPS ते मित्र आहे, यांना पण विडापिडा दूर हो आणि यशस्वी व्हा एवढंच या ठिकाणी म्हणेन. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, मनकामना माझ्या रामेश्वराने पूर्ण करावेत. आज तुम्ही सर्व तुम्ही दिलेलं प्रेम, एवढं उपस्थित राहण्याचं, केलेले विचार, या सर्व परत एकदा उद्या वृत्तपत्र वाचून पुढे कसं वागावं, कसं चालावं, आपण जास्त तिखट आहे तर खोबरं कसं घालून गोड करावं हा प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.